Okay. Yes, done. So we are going to continue with our lesson. Okay. Our lesson number 11, struggle for equality. In that we have learned about the peasant movement, then workers union, socialist movement. Okay. And today we are going to start with the feminist movement. Am I audible clearly and my screen is also visible to you? Yes? Okay, let's start. See, feminist movement म्हणजे स्त्रियांची चळवळ. In the Indian social system, women were given secondary position. भारतात असणारी जी समाज व्यवस्था आहे, आता पण बहुतांश ठिकाणी अशाच प्रकारे समाज आहे की स्त्रियांना दुय्यम स्थान दिलं जातं. पण पूर्वी स्वातंत्र्याच्या अगोदरच्या काळात तर ह्या गोष्टी खूप एकदम डॉमिनेटिंग मानल्या जायच्या की भारतातील समाज व्यवस्थेत स्त्रियांना नेहमी दुय्यम स्थानच दिलं जायचं, सेकंड पोझिशनच असायची. ड्यू टू मेनी एव्हिल प्रॅक्टिसेस दे वेअर सब्जेक्टेड टू इनजस्टिस. आणि काही दुष्ट चालीरीती होत्या, प्रथा होत्या, जसं सती जाणे, मेनी सच injustice many such practices were there, ज्याच्यामुळे काय होत होता, या स्त्रियांवर अन्याय होत होता. they were subjected to injustice. But during the modern period there was an awakening against it. पण आधुनिक युगात काय झालं, या विरुद्ध जागृती होऊ लागली, स्त्रियांना या गोष्टींविरुद्ध जागृत केलं जाऊ लागलं. Some of the male reformers took initiative in the reform movement related to women. In the course of time, women leaders started coming forward. मग याच्यासाठी कोणी कार्य केलं, काही पुरुष सुधारक होते. ओके, मेल रिफॉर्मर्स वेअर देअर, काही पुरुष सुधारक होते, त्यांनी या गोष्टीसाठी पुढाकार घेतला आणि हळूहळू स्त्रिया देखील या गोष्टीचं नेतृत्व करण्यासाठी पुढे येऊ लागल्या. देअर इंडिपेंडेंट इन्स्टिट्यूट्स ऑर्गनायझेशन्स केम टू बी इस्टॅब्लिश. मग त्या स्वतःसाठी त्यांच्या स्वतःच्या अशा संस्था, संघटना स्थापन करू लागल्या. Pandita Ramabai established the Arya Mahila Samaj and Sharda Sadan. Similarly, Seva Sadan, founded by Ramabai Ranade, are examples of this. मग या कोणत्या संस्था, संघटना स्थापन केल्या? पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाज आणि शारदा सदन, तर रमाबाई रानडे यांनी सेवा सदन या संस्था स्थापन केल्या. Bharat Mahila Parishad 1904 and All India Women's Conference 1927 were founded as well. त्याचबरोबर भारत महिला परिषद आणि ऑल इंडिया वुमेन्स कॉन्फरन्स या संस्थांचीही स्थापना 1904 आणि 1927 मध्ये झाली. Therefore, this institutional work reach at the national level. मग आता हे जे काम चालू होतं, जे संस्थांच्या लाईक फक्त संस्थेपुरतं जे कार्य चालू होतं, काम चालू होतं, ते आता नॅशनल लेवल पर्यंत म्हणजे राष्ट्रीय पातळीपर्यंत जाऊन पोहोचलं होतं. फॉर द इश्यूज सच ॲज right to inheritance, right to vote, etc., women had to struggle through the medium of this organization. बघा, पूर्वी स्त्रियांना मतदानाचा अधिकार नव्हता. ओके, दे वर नॉट हॅव्हिंग द राईट टू वोट. वारसा हक्क पण नव्हता, म्हणजे वडिलांचा वारसा हा मुलाकडेच जायचा, मुलीला काही मिळत नव्हतं, काहीच हक्क नव्हते मिळत. म्हणून हे जे मेन प्रश्न होते, वारसा हक्क आणि मतदानाचा हक्क, या प्रश्नांबाबत ह्या ज्या संघटना स्थापन केल्या होत्या, त्यांच्या मार्फत स्त्रिया स्ट्रगल करू लागल्या, संघर्ष करू लागल्या. रखमाबाई जनार्दन सावे वॉज द फर्स्ट प्रॅक्टिसिंग वुमन डॉक्टर इन इंडिया. बघा, आनंदीबाई जोशी या पहिल्या डॉक्टर आहेत, पण रखमाबाई जनार्दन सावे या भारताला वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या पहिल्या स्त्री डॉक्टर आहेत. ओके, लक्षात ठेवायचं आहे.
She delivered series of lectures related to health issues of women. मग त्यांनी स्त्रियांसाठी आरोग्यविषयक व्याख्यानमाला देखील चालवल्या. She also opened a branch of Red Cross Society at Rajkot. सॉरी. त्याचबरोबर राजकोट येथे त्यांनी रेड क्रॉस सोसायटी या सोसायटीची या संस्थेची एक शाखा उघडली, एक ब्रांच उघडली. ड्युरिंग द 20th century, participation of women in public life began to increase. मग आता 20व्या शतकात काय होऊ लागलं, जे सार्वजनिक जीवन होतं, जसं कोणत्याही सार्वजनिक मीटिंग असत किंवा कोणताही कार्यक्रम असत, त्या स्त्रियांचा सहभाग त्या गोष्टींमध्ये वाढू लागला. वुमेन्स पार्टिसिपेशन इन द नॅशनल मुवमेंट अँड रिव्होल्युशनरी वर्क वॉज सिग्निफिकंट. त्याचबरोबर राष्ट्रीय चळवळी आणि क्रांतिकार्य यांच्यात देखील स्त्रियांनी मोलाची कामगिरी बजावली. आफ्टर द ऍक्ट ऑफ 1935, वुमन वेर इन्क्लुडेड in the provincial ministries as well. After independence, principle of equality of men and women has been clearly stated in the Constitution of India. बघा नंतर काय झालं, 1935चा कायदा करण्यात आला आणि त्यानंतर प्रांतिक मंत्रिमंडळामध्ये देखील स्त्रियांना समाविष्ट करून घेण्यात आलं. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारतीय संविधानामध्ये स्त्री पुरुष समता याचं तत्व नमूद करण्यात आलं. Here is some information about Dr. आनंदीबाई जोशी. फर्स्ट इंडियन फिमेल डॉक्टर. ओके, पहिल्या भारतीय महिला डॉक्टर. जर तुम्ही आनंदीबाई जोशी हा चित्रपट पाहिला, ही फिल्म पाहिली, तर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळेल त्याच्यात. हर सन लिव्ह अ लाईफ ऑफ ओनली 10 days अँड देन डायड. त्यांचा मुलगा फक्त 10 दिवसाचा असतानाच मृत्यू पावला. दिस सॉरो बिकम रिस्पॉन्सिबल फॉर इन्स्पायरिंग हर टू स्टडी मेडिसिन. आणि त्याच दुःखामुळे त्यांनी वैद्यकीय शिक्षण घेण्याचा ठरवलं. शी acquired MD degree in 1886. त्यांना MD ची डिग्री 1886 मध्ये मिळाली. While returning to India, आनंदीबाई contracted tuberculosis. आणि भारतात येतानाच त्यांनी बाहेरच्या देशात ही डिग्री घेतली आणि जेव्हा त्या भारतात परत येत होत्या तेव्हा त्यांना क्षयरोग झाला, ट्युबरक्युलोसिस झाला. लेटर ऑन 16 फेब्रुवारी 1887 शी डायड इन पुणे. आणि नंतर 16 फेब्रुवारी 1887 ला पुण्यात त्यांचा मृत्यू देखील झाला. त्यामुळे त्या जरी डॉक्टर बनून आल्या, त्या जरी पहिल्या भारतीय महिला डॉक्टर असल्या, तरी त्यांना भारतात लोकांची सेवा करता आली नाही. म्हणूनच पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. पण भारताला वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर रखमाबाई सावे. लक्षात ठेवायचा आहे हा डिफरन्स. ओके, समजली आहे? फेमिनिस्ट मुवमेंट, स्त्री चळवळ. येस, क्लिअर? ओके. Then comes Dalit movement, Dalit चळवळ. The Indian social structure was based on inequality. आपल्या भारतातील समाज रचना ही विषमतेवर आधारित होती. कोणीही एकमेकांशी सरळ नीट वागत नव्हतं. कास्टिझम होतं, जातीभेद होता लोकांमध्ये, म्हणजे एकत्रित समाज पद्धती नव्हती. Social reformers like Mahatma Jyotirao Phule, Narayan Guru brought about awakening of the people against the unjust treatment given to Dalits in the society. मग दलितांना जी अन्यायकारक वागणूक मिळत होती त्याविरुद्ध महात्मा ज्योतिराव फुले, नारायण गुरु यांसारख्या समाजसुधारकांनी आवाज उठवला आणि जनजागृती सुद्धा केली. फॉलोविंग द टीचिंग ऑफ महात्मा फुले, गोपाळ बाबा वालंकर अँड शिवराम जानबा कांबळे वर्क फॉर द इरॅडिकेशन ऑफ अनटचेबिलिटी. अनटचेबिलिटी, अस्पृश्यता, म्हणजेच दलितांचा हात सुद्धा लागता कामा नये असं मानलं जायचं. ओके.
मग ही जी अस्पृश्यता होती, अनटचेबिलिटी होती, तिला पूर्णपणे निर्मूलित करण्याचं कार्य गोपाळबाबा वलंगकर आणि शिवराम जानबा कांबळे यांनी केलं. In 1888, Gopal Baba Walankar, in his book Vital Vidvansan, condemned untouchability. Shivram Janba Kamble started the magazine सोमवंशीय मित्र on 1st July 1908. मग याचाच पुरस्कार म्हणून त्यांनी काय केलं, विट्वाळ विध्वंसन हे पुस्तक लिहिलं गोपाळबाबा वलंगकर यांनी 1888 मध्ये, आणि त्यामध्ये अस्पृश्यतेचे खंडन केलं. तसंच शिवराम जानबा कांबळे यांनी सोमवंशीय मित्र हे मासिक 1 जुलै 1908 रोजी सुरू केलं. He raised voice against issues of मुरळीज अँड जोगटीन्स. मुरळी आणि जोगतीन यांच्या प्रश्नांना सुद्धा वाचा फोडण्यात आली. He also took initiative for marriages of देवदासीज. देवदासींच्या विवाहासाठी सुद्धा पुरस्कार घेण्यात आला. In Tamil Nadu, Periyar Ramaswamy started a movement for education in untouchability. आणि तमिळनाडूमध्ये पेरियार रामस्वामी यांनी अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ उभी केली. ओके, गॉट टिल हियर? येस. In 1906, Maharshi Vittal Ramji Shinde started the Depressed Classes Mission for the Progress of the Dalit. त्यानंतर 1906 मध्ये महर्षी विठ्ठल रामजे शिंदे यांनी दलितांच्या प्रगतीसाठी डिप्रेस क्लासेस मिशन ही संस्था सुरू केली. The important part of their work was to make the Dalit self-respectful, well-educated and engaged in work, while the second part of their work was to destroy the delusive ideas regarding Dalits in the minds of upper castes. बघा, मग ही जी संस्था त्यांनी सुरू केली डिप्रेस क्लासेस मिशन, त्याचं उद्दिष्ट काय होतं? दलितांना स्वाभिमानी बनवणे, त्यांना सुशिक्षित बनवणे, उद्योग चालू करून देणे किंवा व्यवसाय लायक बनवणे. आणि तर दुसरं त्यांचं महत्वाचं कार्य काय होतं? जे उच्चवर्णीय आहेत त्यांच्या मनातील दलितांविषयीची जी समजूत आहे ती नष्ट करणे. ओके, हे त्यांचं नेक्स्ट काम होतं. फॉर दिस पर्पज ही फाउंडेड मराठी स्कूल्स, वर्क स्कूल्स इन पार्ट ऑफ परेल, देवनार इन मुंबई. मग त्यासाठी त्यांनी काय केलं? मराठी शाळा उघडल्या. मुंबईतील परळ, देवनार या ठिकाणी त्यांनी या शाळा काढल्या. He actively took part for the benefit of Dalit class regarding Satyagraha for entry in Parvati Temple at Pune, शेतकरी परिषद of Dalits, Federal Electorate, etc. मग त्यांनी अजून काय काय केलं? पुणे येथे पार्वती मंदिरांमध्ये प्रवेश मिळावा दलितांना यासाठी सत्याग्रह केला. दलितांची शेतकी परिषद बनवली आणि संयुक्त मतदारसंघ योजना सुद्धा त्यांना उपलब्ध करून दिली. या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी भाग घेतला होता. राजश्री शाहू गेव सपोर्ट टू द लीडरशिप ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याच वेळी राजश्री शाहू महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाची पाठराखण केली. ड्युरिंग हिज पिरियड ही लेड द नॉन ब्राह्मण मुवमेंट. आणि त्यांच्या काळात त्यांनी ब्राह्मणेतर चळवळीचं नेतृत्व केलं. राजश्री शाहू महाराज मेड रिव्होल्युशनरी डिक्लेरेशन फॉर रिझर्वेशन इन स्टेट ऑफ कोल्हापूर. त्यांनी कोल्हापुराच्या संस्थानात आरक्षणाचा क्रांतिकारी जाहीरनामा काढला. ही मेड अ लॉ फॉर फ्री अँड कंपल्सरी प्रायमरी एज्युकेशन. त्यामध्ये त्यांनी मोफत आणि सक्तीचं प्राथमिक शिक्षण याचा कायदा केला. प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं व्हावं आणि ते मोफत उपलब्ध करून देण्यात यावं असा कायदा केला. He did substantial work for abolition of caste distinction. जातीभेद पूर्णपणे निर्मूलित करून टाकावा यासाठी त्यांनी खूप महत्वाचं कार्य केलं. There were 3 restrictions put up in the caste system: interdining, intermarriage and change of occupation. मग त्यावेळी काय होतं? रोटी बंदी, बेटी बंदी आणि व्यवसाय बंदी
हे निर्बंध जाती व्यवस्थेत होते. म्हणजे एक खालच्या जातीतील व्यक्तीने अप्पर कास्टच्या लोकांसोबत जेवायचं नाही, मुलीचं त्या कास्टमध्ये लोअर कास्टमध्ये लग्न लावून द्यायचं नाही, आणि त्यासोबतच त्यांच्यासोबत व्यवसाय सुद्धा करायचा नाही. या 3 गोष्टी त्यावेळी पाळल्या जात होत्या. In these regards, during meetings and conferences, Shahu Maharaj ate food from the hands of Dalit people and overthrew the restriction on the interdining. मग यावर निर्बंध आणण्यासाठी शाहू महाराजांनी काय केलं? एका परिषदेमध्ये दलित लोकांच्या हातचं अन्न खाल्लं आणि रोटी बंदी ही प्रथा धुडकावून लावली. Shahu Maharaj believed that till the restriction on intermarriage is followed, till then the caste distinction will not be uprooted. शाहू महाराजांचा असा विश्वास होता, अशी धारणा होती की जोपर्यंत बेटीबंदीचा निर्बंध समाजात पाळला जातोय तोपर्यंत जातीभेद पूर्णपणे नष्ट होणार नाही. He passed the act of intercaste marriage and gave it a legal acceptance in his state. मग त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये, त्यांच्या संस्थानामध्ये हा आंतरजातीय विवाह कायदा याला मान्यता दिली. ओके, आणि हा कायदा मंजूर देखील केला. आंतरजातीय इंटरकास्ट मॅरेजला त्यांनी अप्रूव्ह केलं, ऍक्सेप्ट केलं, त्याला मान्यता दिली. On 22nd February 1918, he abolished the balutedari system by publishing a declaration in the government gazette of the state of Kolhapur. Permission was granted to practice any occupation by anyone. By giving freedom of occupation by Shahu Maharaj, the people were freed from type of social slavery. त्यानंतर त्यांनी 22 फेब्रुवारी 1918 मध्ये कोल्हापूर सरकारच्या गॅझेटमध्ये जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्यामध्ये संस्थानातील बलुतेदारी पद्धत नष्ट करण्यात आली. कोणताही व्यवसाय कोणालाही करण्याची परवानगी देण्यात आली आणि हा व्यवसाय स्वातंत्र्य देऊन एक प्रकारच्या सामाजिक गुलामगिरीतून त्यांनी लोकांची मुक्तता केली. ओके, शाहू महाराजांचं कार्य समजलंय? बलुतेदारी पद्धतीबद्दल कोणी सांगणार का? एनीवन हॅज एनी आयडिया? Any idea? Chala, I am giving you 5 minutes. You can search on internet, whatever sources you have, and then tell me. Start. Yes, Rudra, you found out? Okay. Tell me. Yes, miss. Under the Baluta system, the Balutedars have certain rights and privileges as ceremonies, etc. Their services are remunerated by the cultivators in the shape of an annual payment in
shares of corn and a few seeds of other grain grown in the field, such as wheat, halga, gram, tur, groundnut, etc. Okay, very good. Anyone else? अजून कोणी? Yes. Okay. Say. Then the Justice Party did valuable work for social equality in South India. मग आता साऊथ इंडियामध्ये दक्षिण भारतामध्ये जस्टिस पार्टी या पक्षाने सामाजिक समतेसाठी खूप मोलाचं कार्य केलं. Mahatma Gandhi took up the issue of eradication of untouchability in his hands and put it up on the platform of Indian National Congress. मग यामध्ये महात्मा गांधींनी अस्पृश्यतेचा प्रश्न स्वतःच्या हाती घेतला आणि तो राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या व्यासपीठावर मांडला. While at Erwada prison, he debated with the rigid Hindu Pandits, stating that the religious texts of Hindus do not support untouchabilities. आणि त्याबरोबरच एरवडा तुरुंगात असताना सनातनी हिंदू पंडितांशी त्यांनी वाद केला आणि त्या वादात अस्पृश्यतेला शास्त्राधार नसल्याचं प्रतिपादन देखील केलं. He gave inspiration to Harijan Sevak Sangh by taking inspiration from him. अमृतलाल विठ्ठलदास ठक्कर alias ठक्कर बाप्पा, अप्पासाहेब पटवर्धन etc. These activists dedicatedly work for equality. त्यानंतर गांधीजींपासून प्रेरणा घेऊन अमृतलाल विठ्ठलदास ठक्कर उर्फ ठक्कर बाप्पा आणि अप्पासाहेब पटवर्धन यांनी या कार्यकर्त्यांनी काय केलं? समतेच्या कामामध्ये स्वतः सामील झाले. द स्ट्रगल ऑफ दलित्स begun under the leadership of Dr. बाबासाहेब आंबेडकर. आणि आपल्याला माहितीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली दलितांच्या या संघर्षाला आता सुरुवात झाली. He aimed at establishing a society based on principles of liberty, equality and fraternity. त्यांना एक नवीन समाज उभा करायचा होता, जो समाज स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या गोष्टींवर आधारित असेल. He was convinced that the injustice to the Dalits and inequality would not end unless the caste system was completely uprooted. जोपर्यंत जी जाती व्यवस्था आहे ती पूर्णपणे नष्ट होत नाही तोपर्यंत दलितांवरील होणारा अन्याय थांबणार नाही असं ते मानत होते. अकॉर्डिंग टू हिम सोशल इक्वॅलिटी वॉज द राईट ऑफ द दलित. आणि त्यांच्या मते सोशल इक्वॅलिटी म्हणजे सामाजिक समता हा दलितांचा अधिकार आहे. ही इंटेंडेड टू कॅरी आउट अ मुवमेंट बेस्ड ऑन सेल्फ रिस्पेक्ट. मग त्यामध्ये त्यांनी काय केलं? स्वाभिमानावर आधारित चळवळीला सुरुवात केली. फ्रॉम दिस पॉइंट ऑफ व्ह्यू ही एस्टॅब्लिश द बहिष्कृत हितकारिणी सभा इन जुलै 1924. आणि याच भूमिकेतून त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली 1924 मध्ये. बी एज्युकेटेड, बी ऑर्गनाइज अँड बी एज्युटेटेड वॉज द इन्स्पिरेशनल मेसेज गिवन बाय हिम टू इट्स फॉलोअर. जे त्यांचे अनुयायी होते त्यांना त्यांनी काय मेसेज दिला? बी एज्युकेटेड, शिका, बी ऑर्गनाइज, संघटित व्हा, अँड बी एज्युकेटेड आणि मग संघर्ष करा. बाबासाहेब बोले गॉट अ बिल पास्ड इन द Bombay Provincial Assembly for the public water reservoirs to be open to the untouchables. बाबासाहेब बोले यांनी मुंबई प्रांताच्या विधिमंडळामध्ये सार्वजनिक पाणवठे म्हणजे सार्वजनिक ठिकाणी जो पाण्याचा पुरवठा असेल तिथे अस्पृश्यांना हात लावून दिलं जात नव्हतं. मग ते सार्वजनिक पाणवठे अस्पृश्यांना खुले करण्याचं विधेयक त्यांनी मुंबई प्रांताच्या विधिमंडळामध्ये मंजूर करून घेतलं. However,
In reality, the water reservoir were not accessible to Delhi, and hence Dr. Babasaheb Ambedkar and his followers started satyagraha at Saudar Lake in Mahad. तरी सुद्धा त्यांनी हे विधेयक मंजूर केलं तरी सुद्धा दलितांना प्रत्यक्षात पाणवठे खुले केले गेले नाही. मग म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे अनुयायी यांनी महाड येथे चौदार तळ्यावर सत्याग्रह केला. He also burned the Manusmriti, which advocated inequality. त्यांनी विषमतेचा पुरस्कार करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन सुद्धा केले. In 1930, he started Satyagraha for the entry of Dalits in the Kalaram temple at Nashik. त्यासोबतच त्यांनी 1930 मध्ये नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये दलितांना प्रवेश मिळावा यासाठी सत्याग्रह केला. दिस सत्याग्रह वॉज लेड बाय कर्मवीर दादासाहेब गायकवाड आणि त्याचं नेतृत्व कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी केलं. न्यूजपेपर वॉज अन इंटिग्रल पार्ट ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर्स मुवमेंट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचं अविभाज्य अंग म्हणजे वृत्तपत्रे. Okay, to create awakening in the society and to voice out their grief, Dr. Babasaheb Ambedkar started newspapers like Mukanayak, Bahishkrut Bharat, Janata, Samta, etc. मग समाजाला जागृत करण्यासाठी आणि दलितांच्या दुःखांना वाचा फोडण्यासाठी त्यांनी आंबेडकरांनी मुकनायक, बहिष्कृत भारत, जनता, समता अशी वृत्तपत्रे सुरू केली. Dr. Babasaheb Ambedkar established the Independent Labour Party. Okay, he opposed these laws that went against the interests of the worker. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला आणि जे कायदे कामगारांच्या हितासाठी बनवले नव्हते त्या कायद्यांना विधिमंडळात विरोध केला. In 1942, he established All India Scheduled Caste Federation to put forth the issues of Dalit in an effective manner. त्यानंतर 1942 मध्ये शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनची स्थापना करण्यात आली ज्यामध्ये दलितांचे प्रश्न प्रभावीपणे मांडले गेले. To the Constitution of India, Dr. Babasaheb Ambedkar made a significant contribution to the creation of a social structure based on equality in modern India. मग आधुनिक भारतात समतेवर आधारलेली समाज रचना निर्माण करण्याच्या कार्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाद्वारे महत्वाचं कार्य केलं कारण आपलं संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे तुम्हाला माहित असेल. ओके, In 1956, along with his innumerable followers, he embraced Buddhism that advocated humanity and equality. The struggle for equality has a prominent position in the making of modern India. आणि त्यानंतरच 1956 मध्ये त्यांनी आपल्या अनुयायांसोबत बौद्ध धर्माचा स्वीकार केला कारण त्यांच्या मते बौद्ध धर्म हा मानवतेचा आणि समतेचा पुरस्कार करणारा होता. आता आधुनिक भारताची जी जडणघडण झाली त्यामध्ये समतेसाठी जो लढा उभारला गेला the struggle for equality has a very important position, very prominent position. या लढ्याला खूप महत्वाचं स्थान दिलं जातं. Okay, and here we have done with our lesson. Have you understood it clearly? Yes. Tell me all of you have understood. Okay. So let's start with question and answer. Dash Dash founded the Red Cross Society in Rajkot. राजकोट येथे रेड क्रॉस सोसायटीची स्थापना कोणी केली लिहा चॅट बॉक्स मध्ये. डॉक्टर रखमाबाई जनार्दन सावे. येस, सावे. Dash Dash was the president of Mill Worker Union at Ammalner. अमळनेरच्या गिरणी कामगार युनियनचे अध्यक्ष टिंब हे होते साने गुरुजी. येस.
The president of first session of ITAC was dash dash. ITACच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष टिंबटिंब होते. लाला लजपत राय. Yes. Question number 2. Write short notes. Social work of विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी शिंदे यांचं सामाजिक कार्य. Yes, Nidhi? Yes, ma'am. The goal of Maharshi Vittal Ramji Shinde was to make the Dalits self-respectful. When educated and engaged in work, he worked to destroy the delusive idea regarding Dalits in the mind of the upper caste. He founded the depressed classes mission for the progress of Dalits in 1906. To achieve this, he started Marathi school and work school in the part of Parel, Dinor in Mumbai. He actively took part in various movements which were related to the welfare of Dalits, like Satyagraha for entry in Parvati Temple at Pune, Shetkari Parishad of Dalits, and federal electorates. Yes, good. Marathi? Anyone in Marathi? Yes, Ayush? Yes, ma'am. दलितांना स्वाभिमानी आणि उद्योगी बनवणे हे विठ्ठल रामजी शिंदे यांचे ध्येय होते. दलितांच्या प्रगतीसाठी त्यांनी डिप्रेस क्लासेस मिशन ही संस्था सुरू केली. उच्च निर्यांच्या मनातील दलित विषयक भ्रामक समजुती नष्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मुंबईत परल देवनार या भागात त्यांनी मराठी शाळा उद्योगशाळा सुरू केल्या. पार्वती मंदिरांमध्ये प्रवेशासाठी सत्याग्रही शेतकी परिषद संयुक्त मतदारसंघ यात दलितांचा सहभाग व त्यांचे हित यासाठीही ते सक्रिय असत. Okay. Reforms of Rajashri Shahu Maharaj in the state of Kolhapur. राजश्री शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात केलेल्या सुधारणा. Yes, Ayush. मोफत व सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा कायदा, जातीभेद निर्मूलनासाठी रोटी बंदी, बेटी बंदी आणि व्यवसाय बंदी हे जातीतील निर्बंध दूर केले. आंतरजातीय विवाहास कायदेशीर मान्यता दिली. संस्थानातील बलुतेदारी पद्धती नष्ट केली आणि लोकांना व्यवसाय स्वातंत्र्य देऊन त्यांची सामाजिक गुलामगिरीतून मुक्तता केली. मानसी? Yes, Miss. Rajashri Shahu Maharaj worked for abolition of caste discrimination. He made revolutionary declaration for reservation in the state of Kolhapur. He made law for free and compulsory primary education. He worked to remove restrictions on interdining, intermarriage, and change of occupation in the caste system. He passed the Act of Intercaste Marriage and made it legal in state. He abolished Balutdari system by publishing a declaration in the government, the state of Kolhapur on 22 February 1980. This allowed people to practice any occupation and free them from type of social slavery. Yes. Question number 3. Explain the following statement with reason. The government decided to crush down the communist movement. सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले. I know some questions have been done, but we have to do it. Okay. Yes, Soham. In 1925, the Communist Party
India, the work of building militant organization of worker and peasant was done by the young communist. The British government started feeling the danger of communist movement. Hence, the British government decided to crush down the communist movement. Yes, Ayush. 1925 साली स्थापन झालेल्या साम्यवादी पक्षाचा कामगार वर्गात प्रभाव वाढू लागला. आर्थिक व सामाजिक समतेच्या तत्त्वावर समाजाची फेररचना झाली पाहिजे, असे साम्यवादी नेत्यांचे मत होते. कामगारांच्या व शेतकऱ्यांच्या लढाऊ संघटना उभारण्याचे कार्य साम्यवादी तरुणांनी या काळात केले. साम्यवादी चळवळीचा वाढता प्रभाव सरकारला धोकादायक वाटू लागला. त्यामुळे सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले. Yes. Dr. Babasaheb Ambedkar started newspapers like Mukanayak, Bahishkrut Bharat, etc. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुकनायक, बहिष्कृत भारत यासारखी वृत्तपत्रे सुरू केली. Why? What is the reason behind that? Yes, Soham. News, Newspaper was an integral part of Dr. Babasaheb Ambedkar movement to create awakening in the Dalit society and to voice out their grief. Yes, Ayush. यस मॅम. स्वातंत्र्य, समता व बंधुता या तत्वांवर समाजाची उभारणी करणे ध्येय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बाळगून होते. सामाजिक समता आणि स्वाभिमानावर आधारलेली चळवळ त्यांना करायची होती. त्या दृष्टीने समाजात जागृती घडवून आणणे आवश्यक होते. दलितांच्या दुःखांना वाचा फोडायची होती. आपले हे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक वृत्तपत्रे सुरू केली. Yes. This should be the detailed answer should be there. Next is there arose a need of nationwide workers union. राष्ट्रवादी कामगार संघटनेची आवश्यकता भासू लागली. Yes, Nidhi. Yes, ma'am. In the later half of 19th century, textile mill, railway companies and such other industry were started in India. The worker group were not aroused on large scale. As there were no unions, the workers should not organize. After the First World War, there was rise of worker class in India due to industrialization. Therefore, a necessity was felt for nationwide worker union. Okay. Question number 4. Write the following question in brief. Why was the struggle for equality important in making of modern India? आधुनिक भारताच्या जडणघडणीत समतेचा लढा महत्वाचा का ठरतो? Yes. Yes, Ayush. यस मॅम. या लढ्यामुळे सरंजाम मशाहीला धक्का बसून शेतकऱ्यांना न्याय मिळू लागला. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष दिले जाऊ लागले. कामगारांचे लढे तीव्र होऊन समाजवादी समाजरचनेचा हा वर्ग मागणी करू लागला. स्त्रियांची दयनीय स्थिती सुधारण्यासाठी पुरुषांबरोबरच स्त्रियांचे नेतृत्व पुढे येऊन स्त्री पुरुष समतेचा आग्रह धरला जाऊ लागला. दलितांच्या प्रश्नांचा वाचा फोडून अस्पृश्यता नष्ट करणे, सामाजिक न्याय व समता प्रस्थापित करणे या दृष्टीने प्रयत्न होऊ लागले. अशा रीतीने समाजातील शोषित पीडित समाजाच्या विकासासाठी समतेचे हे लढे महत्त्वाचे ठरले. Okay, Nidhi. Yes, ma'am.
India achieved freedom because of freedom struggle. The scope of this struggle was not limited to achieve political freedom but emancipation of man from all types of bondages. Therefore, in the course of this struggle, there was opposition of feudalism, social inequality, and economic exploitation. The principle of equality was given equal importance. Various groups such as farmer, worker, women and dalits come forward and started movements in order to get justice and bring about reform. This proves that struggle for equality has great significance in the making of modern India. Yes. Your next question is write about the work of Sane Guruji in Eastern Khandesh. पूर्व खानदेशात साने गुरुजींनी केलेले कार्य लिहा. Yes, Mansi. In 1938, the crops in eastern Khandesh were destroyed due to the heavy rains. The condition of the farmers was miserable. In order to get the land revenue waived, Sane Guruji organized meetings and processions at many places. He took out marches on the collector office. The peasants participated in large number in the revolutionary period of 1942. Yes, Ayush. येस मॅम. 1938 साली पूर्व खानदेशात अतिवृष्टी होऊन पिके बुडाली. हलाखीची परिस्थिती झालेल्या शेतकऱ्यांचा शेतसारा माफ करून घेण्यासाठी साने गुरुजींनी शेतकऱ्यांना संघटित केले. जागोजागी सभा मिरवणुका घेऊन कलेक्टर कचेरीवर मोठ्या संख्येने मोर्चे काढले. धुळे, अमळनेर येथे गिरणी कामगारांचे संघटन करून किसान कामगारांची एकजूट घडवून आणली. Okay. How was the struggle built up by the worker decisive for the national movement? कामगारांनी उभे केलेले लढे राष्ट्रीय चळवळीस पूरक कसे ठरले? How was the struggle built up by the workers decisive for the national movement? Yes, Nidhi. Yes, ma'am. The beginning of 19th century witnessed the emerge of working class due to industrialization. They made effort to solve their problems. During the anti-partition movement, workers carried out strikes from the time to time to pressurize the British government. The tea plantation workers in Assam launched an agitation against their rich condition. During the anti-partition movement, workers carried out strikes from time to time in support of Swadeshi. In 1928, the Mill Worker Union went on strike for 6 months. Many such strikes were organized by railway workers, jute mill workers, etc. Yes. Next question is discuss the nature of reform movement related to women. स्त्री विषयक सुधारणा चळवळीचे स्वरूप स्पष्ट करा. Yes, Mansi. Women had secondary position in the Indian social system. They were subjected to many injustice because of evil practices. In the 20th century, many reforms were initiated for the betterment of women. The reform movement was led by women and institutions formed by them. They fought for issues such as right to inheritance, right to vote through medium of these institutions. The involvement of women went on increasing. They played an active role in the national movement and in the revolutionary movement. Due to the reform movement, women were included in the provincial ministers. Yes. Ayush. येस मॅम. भारतातील समाजव्यवस्थेत स्त्रियांना दुय्यम स्थान होते. दुष्ट चालीरीतींमुळे त्यांच्यावर अन्याय होत असे. 20व्या शतकात स्त्रियांविषयक सुधारणांसाठी समाजात जागृती होऊ लागली. स्त्रियांचे नेतृत्व पुढे येऊन त्या स्वतंत्र संस्था आणि संघटना स्थापन करू लागल्या. वारसा हक्क, मतदानाचा हक्क इत्यादी प्रश्नांबाबत संघटनांच्या माध्यमातून स्त्रिया संघर्ष करू लागल्या. सार्वजनिक
जीवनात स्त्रियांचा सहभाग वाढला. राष्ट्रीय चळवळीत व क्रांतिकार्यातही त्यांचा मोलाचा सहभाग होता. स्त्रियांविषयक सुधारणा चळवळींमुळे स्त्रियांना प्रांतिक मंत्रिमंडळातही स्थान मिळाले. Okay, here we have completed our lesson. Do you have understood everything? Any doubts, anything regarding that? Yes, understood. Okay, so we are going to stop over here. Okay, you can leave the class and please write the question answers, the remaining one. Okay, bye bye. Bye. Bye bye. Welcome.